नमस्ते फ्रेंड्स, आई एम बाला साहेब निवडुंगे, असिस्टंट टीचर ऑफ श्री ढोकेश्वर विद्यालय टाके ढोकेश्वर। फर्स्ट वेलकम इन ऑनलाइन लेक्चर, सब्जेक्ट मैथमेटिक्स, पेपर सेकंड, 10th स्टैंडर्ड, 6th यूनिट ट्रिग्नोमेट्री। नाउ टुडे वी आर गोइंग टू स्टडी some problems based on trigonometric identities. Now you know that in the previous lecture or in the previous video we have studied some trigonometric identities. These trigonometric identities are: for any angle theta, first sine square theta plus cos square theta is equal to 1, second 1 plus cot square theta is equal to cosec square theta, third 1 plus tan square theta is equal to sec square theta. We have proved these three identities. Also, out of these six trigonometric ratios, the relation between the trigonometric ratios are 1 upon a sine theta is equal to cosec theta. Therefore, sine theta into cosec theta is equal to 1. 1 upon a cos theta is equal to sec theta. Therefore, cos theta into sec theta is equal to 1. 1 upon a tan theta is equal to cot theta, means tan theta into cot theta is equal to 1. It means that sine theta and cosec theta are multiplicative inverses of each other, that is reciprocals of each other. Cos theta and sec theta are multiplicative inverses of each other, that is reciprocals of each other. Tan theta and cot theta are also multiplicative inverses of each other. So, using these three identities and these three identities, that is, using these six identities, we have to study some problems based on these identities. Problem la suruvat karnyapurvi vidyarthi mitranno krupaya apnas vinanti ahe ki jar apan माझ्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि काय वाटतं ते कमेंट करा। या ठिकाणी चला पहिलं उदाहरण घेऊया। प्रूव दॅट साईन स्क्वेअर थिटा अपॉन ए कॉस थिटा प्लस कॉस थिटा इज इक्वल टू सेक थिटा। दिस इज द प्रॉब्लेम फ्रॉम प्रॅक्टिस सेट 6.1. Now to prove this example, take LHS and simplify it and show the RHS. So take LHS, sin square theta upon a cos theta plus cos theta. Now cos theta means cos theta upon a 1. So LCM of cos theta and 1 is cos theta. So multiply second term by cos theta to the numerator and denominator. We have cos theta into cos theta, cos square theta. So at the numerator we get sin square theta plus cos square theta, or sin square theta upon cos theta as it is this, and the second term becomes cos square theta upon cos theta. So LCM is cos theta, छेद समान झाला, छेद समान मांडून टाकू, cos theta, अंशांची बेरीज असेल या ठिकाणी बेरीज करूया. सो वी गेट sin square theta plus cos square theta upon a cos theta. नाउ ऑब्जर्व द न्यूमरेटर, sin square theta plus cos square theta. अँड वी नो दॅट वी हॅव लर्न ऑलरेडी आयडेंटिटी sin square theta plus cos square theta is equal to 1. So we get 1 upon a cos theta. ही ती आयडेंटिटी आहे की जी आपण या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. सो अगेन 1 upon a cos theta इज sec theta, बिकॉज cos theta अँड sec theta आर reciprocals ऑफ इच अदर. सो 1 upon a cos theta इज इक्वल टू sec theta. बट व्हॉट इज दिस? दिस इज द RHS. So
is equal to RHS. It means that LHS is equal to RHS. Therefore, proved sin square theta upon cos theta plus cos theta is equal to sec theta. And even in the case, he said that sin square theta upon cos theta plus cos theta is equal to sec theta. Now, in this way, take another example, prove that root of 1 minus sin theta upon 1 plus sin theta is equal to sec theta minus tan theta. Now taking LHS is equal to root of 1 minus sin theta upon 1 plus sin theta. Now observe that there is a solid sign in the left hand side but no solid sign in the right hand side. So simplify left hand side such that third sign will be removed from LHS. So multiply numerator and denominator in the root by the conjugate pair of denominator 1 plus sin theta. And we know that conjugate pair of 1 plus sin theta is 1 minus sin theta. So multiply to the numerator by 1 minus sin theta and denominator also 1 minus sin theta. So we have in square root 1 minus sin theta upon 1 plus sin theta, this is as it is, into 1 minus sin theta upon 1 minus sin theta. Aunshala ani chedala chedacha anubaddha jodini manje 1 minus sin theta ni aunshala ani chedala gunle. अंश काय होईल, 1 मायनस साइन थीटा इंटू 1 मायनस साइन थीटा मीन्स स्क्वेअर ऑफ ब्रॅकेट 1 मायनस साइन थीटा अँड डिनॉमिनेटर बिकम्स 1 प्लस साइन थीटा इंटू 1 मायनस साइन थीटा मीन्स दिस इज इन द फॉर्म ए प्लस बी इंटू ए मायनस बी, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर मीन्स 1 स्क्वेअर मायनस साइन स्क्वेअर थीटा. सो वी हॅव स्क्वेअर रूट ऑफ इन द न्यूमरेटर 1 मायनस साइन थीटा ब्रॅकेट स्क्वेअर, कारण तोच ब्रॅकेट गुणिले तोच ब्रॅकेट म्हणजे त्याच ब्रॅकेटचा वर्ग, डिवाइडेड बाय 1 प्लस साइन थीटा इंटू 1 मायनस साइन थीटा, म्हणजेच हे या स्वरूपात आहे ए प्लस बी इंटू ए मायनस बी म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. सो 1 स्क्वेअर मायनस साइन स्क्वेअर थीटा, 1 स्क्वेअर मायनस साइन स्क्वेअर थीटा मीन्स 1 मायनस साइन स्क्वेअर थीटा. अँड वी नो दॅट वी हॅव स्टडीड identity sin square theta plus cos square theta is equal to 1. So if you transfer this sin square theta to the another side, we get 1 minus sin square theta. So 1 minus sin square theta is equal to cos square theta. So replace 1 minus sin square theta is equal to by cos square theta. Now see here, in square root numerator is a perfect square, denominator is also perfect square. So square and square root cancelled, we get only 1 minus sin theta upon cos theta. That is taking a square root of numerator and denominator. Now dividing by cos theta to 1 and sin theta separately, we have 1 upon a cos theta minus sin theta upon a cos theta. Now again by using the identities, 1 upon a cos theta is equal to sec theta and sin theta upon a cos theta is equal to tan theta. So we have sec theta minus tan theta. कारण का, तर 1 छेद cos theta म्हणजेच sec theta आहे आणि साईन थिटा भागिले कॉस थिटा म्हणजेच टॅन थिटा आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला हे मिळालं सेक थिटा मायनस टॅन थिटा. बट व्हॉट इज दिस, दिस इज आर एच एस. सो वी हॅव आर एच एस इज इक्वल टू LHS, LHS इज इक्वल टू आर एच एस. देअरफोर रूट ऑफ 1 मायनस साईन थिटा अपॉन 1 प्लस साईन थिटा इज इक्वल टू सेक थिटा मायनस टॅन थिटा. आणि म्हणून हे या ठिकाणी
सिद्ध झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, असंच या ठिकाणी पुढचं उदाहरण घेऊया. प्रॅक्टिस सेट 6.1 मधलंच हे उदाहरण आहे. कॉट थीटा प्लस टॅन थीटा इज इक्वल टू कोसेक थीटा इंटू सेक थीटा. नॉट टेकिंग ए लेक्चर्स. कॉट थीटा प्लस टॅन थीटा. नाउ यू नो दॅट व्हॉट इज कॉट थीटा. कॉस थीटा अपॉन ए साईन थीटा इन टर्म्स ऑफ साईन अँड कॉस. व्हॉट इज टॅन थीटा. साईन थीटा भागिले कॉस थीटा. साईन आणि कॉसच्या स्वरूपात. सो वी हॅव कॉस थीटा अपॉन ए साईन थीटा प्लस साईन थीटा अपॉन ए कॉस थीटा. यूजिंग दीज आयडेंटिटीज टॅन इज इक्वल टू साईन अपॉन ए कॉस. कॉट इज इक्वल टू कॉस अपॉन ए साईन. नाउ टेकिंग एलसीएम दोघांचा छेद समान करूया. छेद समान करायचा म्हणजे साईन थीटा गुणिले कॉस थीटा हाच त्यांचा लसा येईल. म्हणून या ठिकाणी पहिल्या टर्मला अंशाला आणि छेदाला तुम्हाला या कॉस थीटाने गुणावं लागेल. म्हणजे कॉस थीटाने जर अंशाला गुणलं तर कॉस स्क्वेअर थीटा येईल आणि खाली साईन थीटा गुणिले कॉस थीटा येईल. दुसऱ्या पदाला तुम्हाला या साईन थीटाने गुणावं लागेल. अंशस्थानी येईल साईन थीटा गुणिले साईन थीटा म्हणजे साईन स्क्वेअर थीटा येईल भागिले साईन थीटा गुणिले कॉस थीटा. म्हणजे इकडं अंशस्थानी येईल कॉस स्क्वेअर थीटा, इकडं अंशस्थानी येईल साईन स्क्वेअर थीटा आणि छेद दोघांचा पण येईल साईन थीटा गुणिले कॉस थीटा. सो वी हॅव कॉस स्क्वेअर थीटा प्लस साईन स्क्वेअर थीटा डिवायडेड बाय साईन थीटा इंटू कॉस थीटा. बट अगेन वी नो दॅट कॉस स्क्वेअर थीटा प्लस साईन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू वन आयडेंटिटी. सो वी हॅव वन अपॉन ए साईन थीटा इंटू कॉस थीटा. ही आयडेंटिटी या ठिकाणी वापरली आपण. कॉस स्क्वेअर थीटा प्लस साईन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू वन. आता सेपरेट डिवाइड केलं. वन अपॉन ए साईन थीटा हे वेगळे लिहिले, वन अपॉन ए कॉस थीटा हे वेगळे लिहिले. बट अगेन वन अपॉन ए साईन थीटा इज इक्वल टू कोसेक थीटा. कारण साईन थीटा आणि कोसेक थीटा एकमेकाचे रेसिप्रोकल्स आहेत. वन अपॉन ए कॉस थीटा इज इक्वल टू सेक थीटा. कारण कॉस आणि सेक हे एकमेकाचे रेसिप्रोकल्स आहेत. सो वी गेट कोसेक थीटा इंटू सेक थीटा. बट व्हॉट इज दिस. दिस इज द राईट हँड साईड. सी सो वी गेट इज इक्वल टू आर एच एस. देअरफॉर एल एच एस इज इक्वल टू आर एच एस. आणि म्हणून या ठिकाणी हे सिद्ध झालेलं आहे की कॉट थीटा प्लस टॅन थीटा इज इक्वल टू कोसेक थीटा इंटू सेक थीटा. नेक्स्ट एक्झाम्पल प्रूव दॅट साईन रेस टू फोर थीटा मायनस कॉस रेस टू फोर थीटा इज इक्वल टू वन मायनस टू कॉस स्क्वेअर थीटा. टेकिंग अगेन इलेचेस. साईन रेस टू फोर थीटा मायनस कॉस रेस टू फोर थीटा. एक्सप्रेसिंग साईन रेस टू फोर इन टर्म्स ऑफ स्क्वेअर अँड कॉस रेस टू फोर इन टर्म्स ऑफ स्क्वेअर. इट मीन्स दॅट साईन स्क्वेअर थीटा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस कॉस स्क्वेअर थीटा ब्रॅकेट स्क्वेअर. मीन्स दिस इज इन द फॉर्म ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. अँड वी नो दॅट फॅक्टर्स ऑफ स्क्वेअर ऑफ ए मायनस स्क्वेअर ऑफ बी इज इक्वल टू ए प्लस बी इंटू ए मायनस बी. सो वी हॅव दिस इन द फॉर्म ए प्लस बी इंटू ए मायनस बी बाय यूजिंग द आयडेंटिटी. सी हियर दिस इज आयडेंटिटी. ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल ए प्लस बी इंटू ए मायनस बी. दिस इज ऑलरेडी स्टडीड इन द एट स्टँडर्ड नाईन्थ स्टँडर्ड. सो ए प्लस बी इंटू ए मायनस बी. नाउ अगेन बाय यूजिंग द आयडेंटिटी वी नो दॅट साईन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू वन. सो वी हॅव वन इंटू दिस साईन स्क्वेअर थीटा मायनस कॉस स्क्वेअर थीटा ॲज इट इज. यूजिंग द आयडेंटिटी कॉस स्क्वेअर थीटा प्लस साईन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू वन ऑर साईन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू वन. नाउ मल्टीप्लाय बाय वन वी हॅव
sin square theta minus cos square theta. Now observe the RHS. RHS is in the cos square theta. So replace sin square theta in terms of cos square theta. So using this identity, see, if you transfer this cos square theta to the right hand side, we have sin square theta is equal to 1 minus cos square theta. So replace sin square theta by cos square one minus cos square theta. So we have 1 minus cos square theta minus this cos square theta as it is. ही आयडेंटिटी वापरली, ही वरचीच आहे परंतु वेगळ्या प्रकारे मांडली. साइन स्क्वेअर थीटा म्हणजेच वन मायनस कॉस स्क्वेअर थीटा. सो सी हियर, मायनस टाइम कॉस स्क्वेअर थीटा, मायनस टाइम कॉस स्क्वेअर थीटा मीन्स मायनस टू टाइम कॉस स्क्वेअर थीटा. सो वी हॅव आर एच एस वन मायनस टू कॉस स्क्वेअर थीटा. सो दिस इज द आर एच एस. देअरफोर इज इक्वल टू आर एच एस, देअरफोर एल एच एस इज इक्वल टू आर एच एस. आणि म्हणून या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे की साईन रेस टू फोर थीटा मायनस कॉस रेस टू फोर थीटा इज इक्वल टू वन मायनस टू कॉस स्क्वेअर थीटा. चला तर या ठिकाणी आणखीन एक उदाहरण या ठिकाणी पाहूया. प्रॅक्टिस सेट 6.1 मधलं हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. If tan theta plus 1 upon a tan theta is equal to 2, then show that tan square theta plus 1 upon a tan square theta is equal to also 2. म्हणजे ज्यांची बेरीज 2 आहे त्यांच्या वर्गांची बेरीज देखील 2च येते. ही या ठिकाणी आपल्याला सिद्ध करायचं प्रूफ. चला काय दिलेलं आहे ते घेऊया. गिवन tan theta plus 1 upon a tan theta is equal to 2 दिलेलं आहे. गिवन आपण काय सिद्ध करायचे त्याच्याकडे जर पाहिलं तर या ठिकाणी स्क्वेअर दिसतोय. म्हणून आपण या ठिकाणी डाव्या बाजूचा आणि उजव्या बाजूचा स्क्वेअर करूया. टेकिंग स्क्वेअर ऑन बोथ साईड, वी हॅव टॅन थीटा प्लस वन अपॉन टॅन थीटा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर ऑफ टू फोर. टेकिंग स्क्वेअर ऑन बोथ साईड, नाउ युजिंग द आयडेंटिटी a प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वेअर, या आयडेंटिटीचा वापर करून आपण या ठिकाणी डावे बाजू मांडूया. स्क्वेअर ऑफ टॅन थीटा टॅन स्क्वेअर थीटा टू टाईम टॅन थीटा इन टू वन अपॉन ए टॅन थीटा प्लस स्क्वेअर ऑफ वन अपॉन ए टॅन थीटा मीन्स वन अपॉन ए टॅन स्क्वेअर थीटा अँड इज इक्वल टू फोर. या आयडेंटिटीचा वापर करून आपण या ठिकाणी डावी बाजू मांडली. Now, in the middle term, tan theta cancelled, we get only 2. So, tan square theta plus 2 plus 1 upon a tan square theta is equal to 4 as it is. Now, transfer this plus 2 to the right hand side. We have in the next step, tan square theta as it is plus this 1 upon a tan square theta as it is. Transfer this 2 to the right hand side, 4 minus 2. 4 मायनस टू मीन्स टू. देअरफोर या ठिकाणी सिद्ध झालं की टॅन स्क्वेअर थीटा प्लस वन अपॉन ए टॅन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू टू. शेवटचं उदाहरण या ठिकाणी पाहूया. प्रूव दॅट टॅन थीटा अपॉन ए सेक थीटा मायनस वन इज इक्वल टू टॅन थीटा प्लस सेक थीटा प्लस वन डिवायडेड बाय टॅन थीटा प्लस सेक थीटा मायनस वन. हे उदाहरण पुन्हा थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. हे आपण या ठिकाणी एका आयडेंटिटीच्या साह्याने सिद्ध करणार आहोत आणि नवीमध्ये झालेला एक गुणधर्म आहे त्याच्या साह्याने आपण हे सिद्ध करणार आहोत. प्रूफ, वी नो दॅट वन प्लस टॅन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू सेक्स स्क्वेअर थीटा. ट्रान्सफर दिस वन टू द राईट हँड साईड, वी हॅव टॅन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू सेक्स स्क्वेअर थीटा मायनस वन. हीच ती आयडेंटिटी आहे, थोडीशी वेगळ्या प्रकारे मांडली. वन राईट साईडला घेऊन नाउ सेक्स स्क्वेअर थीटा मायनस वन मीन्स सेक्स स्क्वेअर थीटा मायनस वन स्क्वेअर मीन्स दिस इज इन द फॉर्म ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. सो वी कॅन राईट ए प्लस बी इंटू ए मायनस बी. सो राईट साईड कॅन बी एक्सप्रेस ॲज सेक थीटा प्लस वन इंटू सेक थीटा मायनस वन अँड लेफ्ट हँड साईड कॅन बी एक्सप्रेस ॲज टॅन थीटा इंटू टॅन थीटा. सो वी हॅव टॅन थीटा इंटू टॅन थीटा इज इक्वल टू सेक थीटा प्लस वन इंटू सेक थीटा मायनस वन. नाऊ
by taking some adjustment, taking this sec theta minus 1 to the left hand side, it becomes tan theta upon sec theta minus 1, and taking 1 tan theta of LHS to the RHS, we have sec theta plus 1 divided by tan theta. Now these are the two ratios, tan theta upon sec theta minus 1, this is the first ratio, sec theta plus 1 divided by tan theta, this is the second ratio. Both ratios are equal ratios. So by using the theorem on equal ratios, नवीन मध्ये झालेला आहे समान गुरुत्वाचा सिद्धांत, थिअरम ऑन इक्वल रेशियो. काय थिअरम ऑन इक्वल रेशियो? प्रत्येक गुणोत्तर हे पूर्वपदांच्या बेरजेचे उत्तरपदांच्या बेरजेशी असणाऱ्या गुणोत्तराबरोबर असते. म्हणून हे प्रत्येक गुणोत्तर, हे पहिलं गुणोत्तर, हे दुसरं गुणोत्तर, हे पाहिजे पहिलं गुणोत्तर, हे दुसरं गुणोत्तर, हे प्रत्येक गुणोत्तर हे अंशांची बेरीज म्हणजे पूर्वपदांची बेरीज आणि छेदांची बेरीज म्हणजे उत्तरपदांची बेरीज, हे जे काही नवीन गुणोत्तर येईल त्याच्याबरोबर असते. दॅट इज व्हॉट इज थिअरम ऑन इक्वल रेशियो. इफ ए इज टू बी इज इक्वल टू सी इज टू डी, देन ईच रेशियो इज इक्वल टू ए प्लस सी डिवायडेड बाय बी प्लस डी, ए प्लस सी डिवायडेड बाय बी प्लस डी. सो tan theta upon a sec theta minus 1 is equal to sec theta plus 1 upon a tan theta is equal to tan theta plus sec theta plus 1 hi pahita ani sec theta minus 1 plus tan theta hi pahya tikani ani mhanun ya tikani siddh zal pahila gunuttar ani he shevatcha gunuttar mhanje aplo prove that. So proved tan theta upon sec theta minus 1 is equal to tan theta plus sec theta plus 1 divided by tan theta plus sec theta minus 1. In this way we can prove the theorems based problems based on identities. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण थांबणार आहोत. तर या ठिकाणी ट्रिग्नोमेट्रीचा जो भाग आहे तो संपलेला आहे. पुढचा जो काही शाब्दिक उदाहरणाचा भाग आहे तो कट केलेला आहे. ॲप्लिकेशन ऑफ ट्रिग्नॉमेट्री तुम्ही स्वयं अध्ययनासाठी तो भाग त्या ठिकाणी पाहायचा आहे. तर याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद.